My dear students, today's topic is life cycle of Plasmodiophoromycetes fungi. You know that Plasmodiophoromycetes class having only one order, that is Plasmodiophorales. This only one order having the single family, that single family is Plasmodiophoraceae. And this family having the 9 genera. Now in today's presentation or lecture, we will focusing on the life cycle of Plasmodiophora brassicae fungi. Why I am selecting this fungi? Because these fungi act as a representative of all class. These fungi shows all characteristics present in the class. So I have chosen these fungi. Now, occurrence of Plasmodiophora brassicae fungi. It is a obligate endoparasite in the root of cruciferous plants. Obligate means compulsory, mandatorily. Then endoparasite means which is growing on the living host, called as parasite. Endo means present inside the cells, present inside the tissue. So called as endoparasite, means it is present in the family members of cruciferae, and new name of cruciferae is the brassicaceae. Now next characteristic is attacking both cultivated and wild plants, means it attacks on the economically important plants as well as the wild plants. It causes the disease club root disease is the most famous disease caused by the Plasmodiophora brassicae fungi. This disease also called as finger or toe disease of brassicas. Its occurrence is the universal. Its occurrence means this fungi occurs everywhere as a endoparasite and causes the club root disease. Now the common hosts of this fungi: the cabbage, cobi, then rape, then mustard, mohori, and turnip. These are the most common hosts of Plasmodiophora brassicae. Now the symptoms of the disease. Which disease? Club root disease, finger disease, or toe disease. Kahi mana chalel. The symptoms of disease: wilting of leaves. Wilting, why wilting of leaves? Because the disease is spread through the roots. Okay, when roots are disturbed, so they are unable to absorb the water and minerals from soil. They are unable for the anchorage function. Te jaminila vyavasthit ghatta dharu shakat nahit, water, minerals, soil madun properly absorb karu shakat nahit, ani hyachyamule kay honar ahe tar sahajikach wilting of leaves. Leaves wilt honar ahe, dry honar ahe. Then plant appear yellow. When plant do not having proper amount of water, they become yellow. Then stunted, tyachyamule tyachi vad pan khuntanar ahe, ani te kashe rahnar ahet, they become dwarf. Then roots hypertrophied and sometimes become 10 to 12 times enlarged to form club shaped malformations. Malformation manje kay? Unnecessary cell division, enlargement of the plant tissue during infection is called as the malformation. Ata kay mhanle? Roots hypertrophied. Hypertrophied means they are enlarged their cells. Kiti enlarged hotat? 10 to 12 times than the regular roots. Root cha regular size peksha 10 te 12 pat kay hotat tar te enlarge hotat. He kashyamule hota hai? Malformation. Why malformation? Because this is the speciality of this disease symptom. Ya disease cha symptom as tasa hai ki root malformed hota. Next characteristic: infected root hairs also hypertrophied. Je root hairs hai te pan kay hota tar hypertrophied hota hai. Tip expanded, root tips expanded and form a club shaped swelling. Club manje ashe varcha bajula asa gol जुन्या जर डिक्शनरी बघितल्या तुम्ही वीरकरच्या, तर त्यामध्ये दाखवलेलं आहे क्लब शेपड म्हणजे एक म्हाताऱ्या माणसाच्या हातात पूर्वी काठी असायची आणि वर असं गोल त्याला धरायला असायचं, त्याला म्हणतो आपण
club shaped, and the root tip shows the club shaped swelling. Now this is the diagram shows the hypertrophied condition due to infection. Now the next symptom, in severe infection the expanded tips of root hairs become lobed and branched. Lobed hotat root tips ani kay hotat rankin branched. Root bud like structures also form. They shows the root bud like structure. Kon dakhavta? The root tips. Okay, then the life cycle pattern. Infected roots contain many spherical haploid spores called as resting spores. Infected roots kay kartat tar haploid spores release kartat, or infected roots contain the haploid spores, and that spores la kay manle jata tar resting spores manle jata. Resting means when they goes in long period of waiting, such spores are called as the resting spore. Talach apun kay manto, spores goes in the dormancy condition, spores goes in the waiting period, asa kay manle tari kay harkat nahi vegvegla shabda madhe. आता काय फर्स्ट लाइफ सायकलची स्टेज काय, लाइफ सायकल सुरू कुठून झाली, द इन्फेक्टेड रूट हॅविंग मेनी हॅप्लॉइड स्पोर्स, दीज स्पोर्स आर कॉल्ड ॲज द रेस्टिंग स्पोर्स. ओके, इथून सुरुवात झाली हे लक्षात घ्या. स्पोर्स कंटेन मेनी स्पायनी वॉल्स देन हायलाईन अँड युनिन्युक्लिएट इन टू द सॉईल अँड जर्मिनेट्स. आता ते काय, दीज रेस्टिंग स्पोर्स आर कम आउटसाइड फ्रॉम द रूट्स and they are, their wall is the spiny, they are colorless, they are uninucleate, and they germinates in the soil. After germination kay hote baka, each resting spore after germination release a uninucleate, naked and biflagellate zoospore. Means these resting spore act as a mother cell of biflagellate zoospore. म्हणजे प्रत्येक एका रेस्टिंग स्पोर पासून काय होणार, तर एक बायफ्लॅजिलेट झू स्पोर तयार होणार. तो कसा असणार इट बिकम्स ए युनिन्युक्लिएट, इट इज ए नेकेड, इट इज ए हॅप्लॉइड का, बिकॉज इट्स मदर सेल इज द रेस्टिंग स्पोर इज हॅप्लॉइड, सो अल्टिमेटली झू स्पोर इज ऑल्सो हॅप्लॉइड. आता नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक ऑफ झू स्पोर, फ्लॅजेला इज अनइक्वल इन लेंथ अँड विपलॅश टाईम. तुम्ही म्हणणार फ्लॅजेला इतका छोटा, ते पण तुम्ही सांगताय छोटा आहे का मोठा आहे, तो स्मूथ आहे का हेरी आहे, हे सांगायची गरज आहे का? यस, दॅट इज द नीड. वाय? बिकॉज दीज फ्लॅजेला हॅविंग प्राईम इम्पॉर्टन्स इन द टॅक्झॉनॉमी ऑफ फंजाय आहे. फंगल टॅक्झॉनॉमीमध्ये, फंगल आयडेंटिफिकेशनमध्ये ह्या फ्लॅजेलाचा रोल अतिशय महत्त्वाचा आहे. फ्लॅजेला अनइक्वल इन लेंथ अँड दे आर स्मूथ. Smooth flagella is called as whiplash type. Now see in the diagram, first diagram is resting spore diagram, second one is the germination of the resting spore, and third diagram is the zoospore is coming out from the resting spore, which is the oval, then biflagellated, flagella are unequal and flagella are smooth, they are not hairy. So this is the characteristic of zoospores. So that many zoospores are liberated from the infected roots. Okay, not infected roots, they develops in the soil. Infected roots liberate the resting spore germinate in the soil and they form the zoospores. Ata pudu kay, zoospores penetrate the root hairs and young epidermal cells of the होस्ट. आता काय परत करणार, ती दीज झू स्पोर्स अगेन रिइन्फेक्ट द रूट हेअर्स. आता कुठले रूट हेअर्स? नो डाऊट द टू देअर होस्ट. आता होस्ट कुठले त्यांचे? द प्लांट्स बिलॉंग टू फॅमिली क्रुसिफेरी ऑर ब्रासिकेसी. त्यातलं मोस्ट कॉमन एक्झाम्पल इज द कॅबेज ॲज वेल ॲज द मस्टर्ड, मोहरी, ब्रासिका. आता दीज झू स्पोर हॅविंग ॲबिलिटी टू रिइन्फेक्ट द roots of the brassicaceae family or cruciferae family, and they entered in the young epidermal cells. Zoospore, when zoospores are entered in the root,
झूस्पोर्स प्रोटोप्लास्ट इन द होस्ट टिश्यू इज अमिबॉइड. मग त्या झूस्पोरमधला जो काय प्रोटोप्लास्ट आहे तो रूटमध्ये काय होणार तर स्प्रेड होणार. अँड इट इज ए अमिबॉइड दॅट प्रोटोप्लास्ट डू नॉट हॅविंग पर्टिक्युलर साईज ऑर शेप. दीज अमिबॉइड झूस्पोर्स आर कॉल्ड ॲज द मिक्झामिबी. त्यांना आपण काय म्हणतो मिक्झामिबी. आता काय झालं आहे झूस्पोर सॉइलमध्ये तयार झालेत त्यांनी नवीन रूटला रिइन्फेक्ट केले अँड जे वेन झूस्पोर एंटर्ड इन द रूट टिश्यू मग ते त्याचं प्रोटोप्लास्ट तिथे स्प्रेड होतो तो प्रोटोप्लास्ट अमिबॉइड असतो आणि त्या अमिबॉइड प्रोटोप्लास्टला आपण काय म्हणतो तर मिक्झामिबी. मेनी अमिबॉइड आता ते मिक्झामिबी झूस्पोर्स कसे आहेत हॅप्लॉइड आहेत युनिन्युक्लिएट आहेत. मग मिक्झामिबी कशी असणार आहे हो हॅप्लॉइड आणि युनिन्युक्लिएट साहजिकच आहे ना. मेनी अमिबॉइड युनिन्युक्लिएट प्रोटोप्लास्ट प्रेझेंट इन द होस्ट टिश्यू. मग अशी कंडिशन येऊ शकते ॲट द सिंगल टाईम मेनी झूस्पोर्स कॅन इन्फेक्ट टू द सिंगल रूट. अशी कंडिशन येऊ शकते की एकच रूट आहे पण त्या एका रूटला एकापेक्षा जास्त झूस्पोरनं काय केलं तर इन्फेक्ट केलेलं आहे. नाव प्लाझ्मोगॅमी. प्लाझ्मोगॅमी टेक्स प्लेस इन बिटवीन टू अमिबॉइड प्रोटोप्लास्ट. रूटमध्ये काय होतं तर दोन अमिबॉइड प्रोटो प्लाझ्मो मीन्स प्लाझ्मा मटेरियल गॅमी मीन्स फ्युजन. फ्युजन ऑफ द अमिबॉइड प्रोटोप्लास्ट इज टेक्स प्लेस. आता मग काय होतं फॉर्मेशन ऑफ प्रोटोप्लास्ट झाल्यानंतर फॉर्मेशन ऑफ मल्टीन्युक्लिएट प्रायमरी प्लाझ्मोडिया. प्रत्येक प्लाझ्मोडियम कसा होता युनिन्युक्लिएट. बरेच प्लाझ्मोडिया एकत्र आल्यामुळं काय झालं त्यांचं फ्युजन झालं अँड मल्टीन्युक्लिएट प्लाझ्मोडियम इज फॉर्म्ड. दॅट मायसेलियम इज दॅट प्लाझ्मोडियम इज कॉल्ड ॲज प्रायमरी प्लाझ्मोडियम. मग आता त्यामध्ये काय होतं क्लिवेज ऑफ. क्लिवेज म्हणजे असे एकसारखे किंवा एक ठराविक प्रकारचे तुकडे होणे. कशाचे प्रोटोप्लास्टचे त्याला म्हणायचं विभागणे किंवा तुकडे होणे. क्लिवेज ऑफ मल्टीन्युक्लिएट प्रायमरी प्लाझ्मोडिया टेक्स प्लेस अँड रिझल्ट्स इन टू फॉर्मेशन ऑफ झूस्पोरेंजिया. हे मल्टीन्युक्लिएट प्रायमरी प्लाझ्मोडियम तयार झालं आणि त्याचे छोटे छोटे तुकडे तयार झाले आणि ते तुकडे प्रत्येक छोट्या तुकड्याला काय म्हणायचं झूस्पोरेंजियम. अँड इन दिस वे इन द इन्फेक्टेड रूट्स मेनी झूस्पोरेंजिया आर फॉर्म. आता हे झूस्पोरेंजिया बद्दल काय बघा. झूस्पोरेंजिया आर थिन वॉल्ड दे आर मल्टीन्युक्लिएट. झूस्पोरेंजिया आर थिन वॉल्ड दे आर मल्टीन्युक्लिएट अँड दे मे फॉर्म विद इन 4 days ऑफ इन्फेक्शन. वेन झूस्पोर्स आर एंटर्ड इन द रूट टिश्यू अँड विद इन 4 days दीज झूस्पोरेंजिया आर डेव्हलप्स. ईच झूस्पोरेंजियम डेव्हलप मेनी युनिन्युक्लिएट अँड हॅप्लॉइड झूस्पोर्स. परत झूस्पोरेंजियम काय करतो मेनी युनिन्युक्लिएट अँड हॅप्लॉइड झूस्पोर्स काय करतो तर तो रिलीज करतो. आता ह्या डायग्राममध्ये दाखवले आहे. डायग्राम शोज एनलार्ज्ड सेल. एनलार्ज्ड सेल ड्यू टू माल फॉर्मेशन ऑर ड्यू टू हायपरट्रॉफाइड कंडिशन अँड मेनी प्लाझ्मोडिया आर फ्युजेस अँड क्लिवेज ऑफ प्रोटोप्लास्ट इज टेक्स प्लेस अँड दिस क्लिवेज ऑफ प्रोटोप्लास्ट इज नथिंग बट द सिंगल झूस्पोरेंजियम अँड झूस्पोरेंजियम लिबरेट द झूस्पोर्स. ॲट द टाईम ऑफ लिबरेशन ऑफ झूस्पोर द झूस्पोरेंजियम गेट अटॅच्ड टू द सेल वॉल ऑफ द होस्ट. मग ते झूस्पोरेंजियम कुठं होतं तर कडेला सेलच्या वॉलला चिटकलं जातं. अ पोअर पोअर म्हणजे स्मॉल होल छिद्र. अ पोअर डेव्हलप्स अँड झूस्पोर्स लिबरेटेड. ओके मग वेन जेव्हा झूस्पोर्स हे रिलीज होतात त्यावेळेस झूस्पोरेंजियम रूटच्या बाहेरच्या बाजूनी असं सेल वॉलला बाहेर आतल्या बाजूनी सेल वॉलला अटॅच होतं आणि तिथून झूस्पोर काय करतं तर एक पिन हेडला एक स्ट्रक्चर तयार करून त्या रूटच्या एपिडर्मिसला आउटर वॉलला ब्रेक करतं आणि त्यातनं काय करतात तर झूस्पोर्स लिबरेट होतात अँड दीज झूस्पोर्स आर ॲक्ट ॲज ए गॅमेट्स. गॅमेट्स मीन्स सेक्शुअल सेल्स. मेल गॅमेट फिमेल गॅमेट फ्युजेस अँड डिप्लॉइड झायगोट इज फॉर्म. अशा प्रकारे तिथं गॅमेट्स तयार झाले. नाव फ्युजन. परत काय झालं फ्युजन ऑफ गॅमेट्स इज टेक्स प्लेस. मग आता दोन मॉर्फोलॉजिकली द गॅमेट्स आर सिमिलर बट व्हेन टू गॅमेट्स आर फ्युजेस ॲट दॅट टाईम वी कॅन कन्सिडर वन इज द मेल अनदर वन इज द फिमेल. मॉर्फोलॉजिकली सिमिलर दिसतात
बट जेनेटिकली दे आर डिफर. जेनेटिकली डिफर असल्याशिवाय दोघं एकमेकाला फ्यूज होतील का? नाही. मग दोन फ्युजन झाले म्हणजे ते मॉर्फॉलॉजिकली सिमिलर आहेत, म्हणजे जेनेटिकली सिमिलर आहेत असं नाही. दे आर मॉर्फॉलॉजिकली सिमिलर बट फिजिओलॉजिकली जेनेटिकली दे आर मेल ॲज वेल ॲज द फिमेल. देन प्लाझ्मोगॅमी. प्लाझ्मोगॅमी कशाची? इन बिटवीन टू गॅमेट्स. देन दी कॅरिओगॅमी. कॅरिओगॅमी कशामध्ये? फ्युजन ऑफ न्यूक्लियाय. द न्यूक्लिया प्रेझेंट इन द गॅमेट्स. न्यूक्लिया प्रेझेंट इन द झूस्पोर्स. ते झूस्पोर्स म्हणजेच गॅमेट आहे. आणि त्या दोन गॅमेटचं फ्युजन होऊन तर काय तयार होतं? तर इथं कॅरिओगॅमी होती. आणि इन दिस वे बाय न्यूक्लिएट झू इन दिस वे झूस्पोर इज द बाय न्यूक्लिएट. ओके. पण इथं कॅरिओगॅमी कशी सांगितली? कॅरिओगॅमी इज स्टील लेट सो झूस्पोर्स आर बाय न्यूक्लिएट. इथे कॅरिओगॅमी होते पण काय लागतो? त्याला थोडा वेळ लागतो, तोपर्यंत दोन न्यूक्लिया त्यामध्ये ॲज इट इज राहतात. दीज बाय न्यूक्लिएट झूस्पोर्स एबल टू रिइन्फेक्ट द होस्ट. आत्तापर्यंतची आधीची कंडिशन काय झाली? झूस्पोर्स लिबरेट झाले, ते गॅमेट्स म्हणून काम करतात, दोघं एकमेकाला फ्यूज झाले, प्लाझ्मोगॅमी झाली, कॅरिओगॅमी उशीर आहे. आणि हे सॉइलमध्ये प्लाझ्मोगॅमी झाल्यानंतरचे जे बाय न्यूक्लिएट झूस्पोर्स आहेत ते झूस्पोर काय करतात? तर बाय न्यूक्लिएट झूस्पोर्स एबल टू रिइन्फेक्ट द सॉइल. परत आता सॉइलमधनं कुठं जातात? तर रूट रूट्समध्ये. दे डेव्हलप्स बाय न्यूक्लिएट प्लाझ्मोडियम. आता पहिली कंडिशन काय होती? पहिल्यांदा हॅप्लॉइड झूस्पोर जर जेव्हा एंटर केलं रूटमध्ये तर हॅप्लॉइड मिक्स अमीबा तयार झाली, अमीबॉइड स्ट्रक्चर तयार झालं. आणि इथंही तसंच होतं, पण त्यावेळेस काय होतं? सिंगल झूस्पोर न्यूक्लि हॅप्लॉइड झूस्पोर युनिन्युक्लिएट झूस्पोर, त्याच्यामुळं अमीबॉइड कंडिशन कशी होती? हॅप्लॉइड सिंग युनिन्युक्लिएटेड कंडिशन होती. पण आता त्या मिक्स अमीबीची किंवा आता त्या अमीबॉइड प्रोटोप्लास्टची कंडिशन कशी असणार आहे? तर बाय न्यूक्लिएट, कारण अजून त्यामध्ये कॅरिओगॅमी झालेली नाही. दे डेव्हलप्स बाय न्यूक्लिएट प्लाझ्मोडियम एनलार्जेस अँड अंडर गो रिपीटेड मायटॉटिक डिव्हिजन्स अँड फॉर्म द मल्टी न्यूक्लिएट बॉडी. आणि ते अमीबॉइड काय कर, त्यांचे जे न्यूक्लिया आहेत ते गोज इन द रिपीटेड मायटॉटिक रेग्युलर सेल डिव्हिजन अँड फॉर्म द मेनी न्यूक्लिया इन द बाय न्यूक्लिएट प्लाझ्मोडियम. सुरुवातीला ते बाय न्यूक्लिएट होते. इच न्यूक्लिया दोन न्यूक्लिया म्हणजे एक मेल असेल आणि एक फिमेल न्यूक्लियस असेल. आणि ते मेल आणि फिमेल न्यूक्लियस रिपीटेड मायटॉटिक सेल डिव्हिजनमध्ये जाऊन त्याच्यापासून मेनी हॅप्लॉइड न्यूक्लिया आर फॉर्म. द हॅप्लॉइड न्यूक्लिया अँड दीज मल्टी न्यूक्लिएट सेकंडरी प्लाझ्मोडिया गेट असोसिएटेड इन पेयर्स. काय झालं आता? हॅप्लॉइड न्यूक्लिया अँड मल्टी न्यूक्लिएट सेकंडरी प्लाझ्मोडिया गेट असोसिएटेड इन पेयर्स. आता हे हॅप्लॉइड न्यूक्लिया अँड मल्टी न्यूक्लिएट सेकंडरी प्लाझ्मोडिया काय झाले तर असोसिएशनमध्ये येतात एकमेकाच्या. आणि मग कशाच्या? दोन न्यूक्लिया एकमेकाच्या. आणि मग आता इथं काय होते? तर कॅरिओगॅमी कंडिशन होते. मल्टी न्यूक्लिएट सेकंडरी प्लाझ्मोडियामध्ये काय होता? तर ते हॅप्लॉइड न्यूक्लिया एकमेकाच्या पेअरमध्ये येतात आणि मेल आणि फिमेल दोघांची पेअरिंग होऊन दोघांचं फ्युजन होतं आणि अशा प्रकारे इथं कॅरिओगॅमी होते. सो कॅरिओगॅमी इज टेक्स प्लेस. आफ्टर कॅरिओगॅमी झायगोटिक न्यूक्लियस इज फॉर्म. नाव हियर द डिप्लॉइड कंडिशन इज फॉर्म. आता हे कुठं झाली? रूट रूट टिश्यूमध्ये द झायगोटिक कंडिशन इज फॉर्म. सो डिप्लॉइड कंडिशन इज फॉर्म अँड लास्ट इव्हेंट ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन मिओसिस इज टेक्स प्लेस. अँड आफ्टर मिओसिस देन डिप्लॉइड कंडिशन कन्वर्टेड इन टू हॅप्लॉइड वन. देन मॅच्युअर प्लाझ्मोडियम नाव कंटेन मेनी हॅप्लॉइड न्यूक्लिया. जो काय प्लाझ्मोडियम आहे, जो मल्टी न्यूक्लिएट आहे, जिथं कॅरिओगॅमी झाली त्यानंतर जिथं मिओसिस झालं तिथं काय होणार? आफ्टर मिओसिस डिप्लॉइड कंडिशन इज ब्रोकन अँड मेनी हॅप्लॉइड न्यूक्लिया इज फॉर्म ड्यू टू मिओसिस रिडक्शन डिव्हिजन. आलं लक्षात? आता मिओसिस नंतर काय तयार झाले? हॅप्लॉइड न्यूक्लिया तयार झाले. अँड दीज हॅप्लॉइड न्यूक्लिया इज नथिंग बट द रेस्टिंग स्पोर्स. मग मेनी रेस्टिंग स्पोर्स आर डेव्हलप्स इन साईड द रूट टिश्यू. आता आपण सुरुवातीला लाईफ सायकल सुरू केली रेस्टिंग स्पोर्सपासून, परत आपण रेस्टिंग स्पोरलाच आलो.
So many resting spores are formed. Resting spores are released from the roots, and these roots reinfect the new host plants. In this way, life cycle is takes place in the Plasmodiophora brassicae. आता हे resting spore दाखवलेले matured Plasmodium दाखवलं, त्यामध्ये परत meiosis होऊन मेनी न्यूक्लिया तयार झालेत, मग हे resting spores दाखवलेत. आणि मग हे कुठल्याही मायक्रोलॉजीच्या पुस्तकामध्ये आपल्याला ही लाईफ सायकल बघायला भेटेल. आता आपण तोंडी सांगितली आणि हे डायग्रामच्या फॉर्ममध्ये दोन्ही एकच आहे, तुम्ही कुठल्याही पुस्तकात ही डायग्राम बघून घ्या. एनी क्वेश्चन्स डाऊट प्लीज आस्क ऑन माय पर्सनल मोबाईल और पर्सनल व्हॉट्सअप नंबर और इन ग्रुप, नो प्रॉब्लम. थँक्यू.